संजू भाऊंची मजबुरी मी समजू शकते, त्यामुळे ते बोलतील. पण मला माझ्या नेतृत्वाची एक गोष्ट फार आवडते, पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा, त्यामुळे त्यांचं जेवढं डोकं आहे ते त्यांनी चालवलेलं आहे. आत्ताची जी कृती आहे त्यांचा राजीनामा मंजूर करण्याची, ही कृती निव्वळ आणि निव्वळ येणाऱ्या काळातल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत मी तर असं म्हणते की त्यांनी असं सतत सतत दौरे करू नयेत. म्हणजे शहाजी असतील किंवा मोदीजी असतील, यांनी असे सतत सतत दौरे करण्यापेक्षा आणि सतत दौरे करून सतत उद्धव साहेब आणि शिवसेनेच्या नावाने कंठशोष करण्यापेक्षा ती एनर्जी वाचवून ठेवावी आणि मुंबईतच एखादा 2 BHK फ्लॅट घ्यावा आणि इथेच मुक्काम करावा. कारण त्यांनी जी शिवसेनेची धास्ती घेतलेली आहे ती धास्ती त्यांच्या सतत येण्या जाण्याचं द्योतक आहे की येणाऱ्या काळात त्यांना आव्हान फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देऊ शकते हे निश्चित. काय आहे माहितीये का, संजू भाऊंचं हे सगळं बोलणं त्यांची मजबुरी आहे. 14 तारखेच्या नंतर मिनिस्ट्री एक्सपॅन्शनची संधी आहे. एक्सपॅन्शनमध्ये आपल्याला कुठेतरी संधी मिळेल, आपली कुठेतरी वर्णी लागेल असं वाटत लांबूल चालन करणं गरजेचं असतं. संजू भाऊंची मजबुरी मी समजू शकते, त्यामुळे ते बोलतील. पण मला माझ्या नेतृत्वाची एक गोष्ट फार आवडते की ते फार सच्चेपणाने वागतात. उगाच तोंडदेखलेपणाने काहीतरी तोंडावर एक आणि मागे एक बोलण्यापेक्षा रोखठोक शिवसेना ओपन किचन आहे. जे शिस्त ते दिसतं, जे पोटात ते ओठात. आम्ही असे उगाच तोंडदेखलेपणाचे दाखले कधी देत नाही, त्यामुळे संजूभाऊंनी उगाच आपलं रक्त आठवून घेऊन दिले. काही लोक आरशात बघून बोलत असतात, कदाचित आमचे तानाजी भाऊ आरशात उभे राहून स्वतःशीच बडबडत असतील आणि ते असं वाटलं असेल की वा हे कोणाबद्दल तरी बोलत आहेत. असं आरशात बघून स्वागत करणाऱ्या लोकांबद्दल फार आपण व्यक्त होऊ नये. फक्त मला केशवसुतांच्या त्या एक ओळ सांगावीशी वाटते की पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा, त्यामुळे त्यांचं जेवढं डोकं आहे ते त्यांनी चालवलेलं आहे. त्या स्तरावर आम्ही उतरणार नाही. आम्हाला एक अत्यंत सभ्य, सुसंस्कृत आणि संयमी नेतृत्वाचे आदेश आहेत. आम्ही आमची पातळी कधीही सोडू. राज्यपाल आज त्यांचा राजीनामा स्वीकारला गेलेला आहे. तर दुसरीकडे गुलाबराव पाटील म्हणत आहेत की हा महाराष्ट्र आहे हा अशा लोकांना माफ करणार आहे. गुलाबराव पाटील असतील, रामदास कदम असतील, हस्तूर खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्या लोकांना कोश्यारींनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या अस्मिता आणि महाराष्ट्रातल्या अस्मिता पुरुषांचा अवमान करण्याची एक स्पर्धा चालवली होती, त्यावर जर पायबंद घालायचा असता तर तेव्हाच घातला असता. आत्ताची जी कृती आहे त्यांचा राजीनामा मंजूर करण्याची, ही कृती निव्वळ आणि निव्वळ येणाऱ्या काळातल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत जो कोश्यारींमुळे जो डॅमेज पक्षाला होत आहे तो डॅमेज भरून काढण्याची कृती आहे. परंतु हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र त्यांच्या अस्मिता पुरुषांचा अवमान करणाऱ्या लोकांना कधीही क्षमा करत नाही आणि तो क्षमा करणार नाही.